नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। कोकणात पारंपरिक होळीचा थरार, सिंधुदुर्गात वीज बिल वसुलीची दादागिरी आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्षांची राणेबंधू केसरकरांवर टीका। आता पाहूया सविस्तर बातम्या। सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभाग, महाराष्ट्र शासन समाज कल्याण आयुक्तालय पुणे अंतर्गत कार्यरत नशाबंदी मंडळ महाराष्ट्र मुंबई शाखा सिंधुदुर्ग आणि पदर प्रतिष्ठान कणकवली यांच्या संयुक्त विद्यमानं होळीनिमित्तानं होलिकेला नमन व्यसनांचं दहन हा अनोखा उपक्रम कणकवलीत राबवण्यात आला। नशाबंदी मंडळ जिल्हा संघटक अर्पिता मुंबरकर यांनी व्यसनाविरोधात महिलांनी पुढाकार घेऊन जनजागृती करावी असं आवाहन केलं। यावेळी नशाबंदी मंडळाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या व्यसनमुक्तीच्या ब्रँड अँबॅसेडर अभिनेत्री अक्षता कांबळे आणि पदर प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मेघा गांगण यांनी दारू, गुटखा, सिगारेट, अंमली पदार्थ या सर्व व्यसनांची प्रतिकात्मक होळी पेटवली। आणि या सणानिमित्त सगळीकडे प्रतिकात्मक होळी पेटवली जाते, परंतु आम्ही आज पदर महिला प्रतिष्ठानतर्फे आणि नशाबंदी महामंडळ यांच्यातर्फे आज व्यसन मुक्तीसाठी दारू, गुटखा, ड्रग्ज यांची होळी पेटवलेली आहे। गेल्या 7-8 महिने किंवा वर्षभर सिंधुदुर्ग जिल्ह्यात संपूर्ण गोवा बॉर्डर जवळ असल्यामुळे
ड्रग्ज आणि दारू यांची मोठ्या प्रमाणात साठे जप्त केले गेलेले आहेत. म्हणजे याचं प्रमाणच सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दिसून येतं. दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल किंवा आता हे कुडाळ मालवणपर्यंत हे सगळं कणकवली शहरापर्यंत लोंढे ह्या व्यसनमुक्तीचे आलेले आहेत. ड्रग्सचे अनेक छापे टाकले जात आहेत आणि ही तरुण पिढी कुठेतरी व्यसनाकडे वळताना दिसते आहे. आणि हे व्यसन त्यांना व्यसनमुक्त करणं ही आमची सगळ्या महिलांची जबाबदारी आहे. कारण आज प्रत्येक आईच्या डोक्याला टेन्शन आहे की आपला मुलगा काय करत असेल काय नाही ह्याचं टेन्शन प्रत्येक आईला आहे. त्याच्यामुळे आम्ही समस्त महिलांनी असं ठरवलेलं आहे की जेवढं ह्या व्यसनांच्या विरुद्ध लढा देता येईल तेवढं आम्ही आमच्या नशाबंदी मंडळाच्या तर्फे लढा देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आज त्याचीच त्या ठिकाणी आम्ही होळी बैठक केली आहे. संपूर्ण तरुण पिढीने या व्यसनापासून दूर राहावं आणि आपलं सगळं आरोग्य आणि एक चांगलं उत्तम नागरिक देशाचं बनावं ही या होळीकोत्सवाच्या दिवशी मी प्रार्थना देवाकडे करते. धन्यवाद. नमस्कार, मी अक्षता कांबळे. नशाबंदी मंडळ महाराष्ट्र आणि पदर प्रतिष्ठान यांच्या वतीने आज व्यसनांसाठी इथे आम्ही होळी पेटवलेली आहे. नशाबंदीच्या सिंधुदुर्ग संघटन आमच्या अर्पिताताई मुंबईकर या गेले 15 वर्ष हे कार्य खेडोपाडी शाळा कॉलेजमधून पोचवत आहेत. कारण सध्याचं प्रमाण बघितलं तर तरुण मुलींमध्ये सुद्धा व्यसनाचे प्रकार खूप वाढलेले आहेत. आणि प्रत्येक आता गांगण मॅडम म्हणाल्या की प्रत्येक आईला काळजी आहे की आपलं मूल कॉलेज शाळेत जातं पण ते तिथं काय करत होते ही आता खात्री कोण देऊ शकत नाही. एवढं व्यसनांचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आपण आपल्या घरापासूनच सुरुवात केली आणि जर जनजागृती केली तर खूप उत्तम होणार आहे. म्हणूनच आज आम्ही इथे या दोन्ही संस्थांच्या वतीने होळी पेटवलेली आहे की जेणेकरून की जनजागृतीसाठी याचा उपयोग होईल. या कार्यक्रमात जिल्हा व्यसनमुक्ती समिती सदस्य तथा पदर महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्ष मेघा गांगण, प्रतिष्ठानच्या सचिव सुप्रिया नलावडे, प्रियाली कोदे, लीना काळसेकर, राजश्री रावराणे, संजना सदडेकर, भारती पाटील, प्रणाली चव्हाण, साक्षी वाळके, मनीषा मयेकर, पूजा माणगावकर, संपदा पारकर, अंकिता करपे, पल्लवी करपे, शांती सावंत गोसावी, स्वानंदी कोदे, याज्ञवी कोदे, महिला दक्षता समितीच्या रोजा खडपकर, व्यसनमुक्ती समिती सदस्य रीमा भोसले या सर्व महिलांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. चिपळूण तालुक्यातील सावर्डे इथं शिमगोत्सवाची वेगळी प्रथा आहे. इथं चक्क पेटते निखारे एकमेकांवर मारले जातात. या खेळात माना पानाप्रमाणे गावातील 2 गट परस्परांसमोर उभे राहून लाकडे पेटवतात. नंतर ढोल ताशांच्या गजरात आरोळ्या ठोकत सुमारे 30 फुटाच्या अंतरावरून ती पेटती लाकडं अर्थात होलटे 5 वेळा एकमेकांवर फेकतात. मात्र ही जळती लाकडं अंगावर पडून कोणीही जखमी किंवा भाजत नाही. शेवटी उरलेली लाकडं एकत्र करून त्याची होळी केली जाते. ही प्रथा अंगावर शहारे आणणारी आहे. होलटा शिमगा असं या प्रथेचं नाव आहे. होलटे शिमग्यानं अक्षरशः थरका बुडतो. या होलटे होम होळीचे काही नियम असतात. 2 गट एकमेकांसमोर उभे राहतात. लहान मोठे यांच्या हातात जळका होलटा म्हणजे लाकूड असतं. प्रत्येक वाडीतील मुलं या खेळात सहभागी होतात. ढोल ताशा आणि सनईच्या वादनात होलटे खेळणाऱ्या खेळाडूंचं स्वागत होतं. पायात चप्पल न घालता एकमेकांवर हे होलटे फेकले जातात. वाईट इच्छा किंवा मद्यपान केलेल्या व्यक्तीच्याच माती हे पेटते, लाकूड पेटतं आणि त्याला शिक्षा मिळते असं या प्रथेतील समज आहे. त्यामुळे अनेक चाकरमानी सुद्धा हा खेळ खेळण्यासाठी येतात. 5 वेळा एकमेकांवर हे पेटते निखारे फेकले जातात. एका वेळी एका बाजूनं एकच गट हे पेटते निखारे फेकतो. या होलटे शिमग्याचं वैशिष्ट्य म्हणजे पेटती लाकडं एकमेकांवर मारूनही कोणीही जखमी होत नाही. त्यामुळे अगदी चाकरमानी सुद्धा ही धाडसी होळी खेळतात. शिमग्यातील प्रथा म्हणूनच ही होळी खेळली जाते. हा सोहळा पाहण्यासाठी पुणे मुंबईवरून अनेक चाकरमानी येतात.
अवघ्या 5 मिनिटाच्या खेळानंतर त्या ठिकाणी एकही लाकूड किंवा निखारा आढळून येत नाही. होळी उत्सवात अनेक परंपरा पाहायला मिळतात, मात्र ही थोडी वेगळी का होईना सावर्डेतील हा होल्टे होम शिमग्यातच खेळला जातो. सिंधुदुर्गात वीज बिल वसुलीची दादागिरी सुरू आहे. या व्यतिरिक्त अन्य समस्याही भेडसावत आहेत. याबाबत सिंधुदुर्ग वीज ग्राहक संघटनेनं केंद्रीय ऊर्जा मंत्री श्रीपाद नाईक यांचं लक्ष वेधलं. जागतिक आरोग्य दिनानिमित्त जागरूकता बाळगण्याचं आवाहनही केलं. कोकण 7 लाईव्हशी बोलताना काय म्हणाली सिंधुदुर्ग वीज ग्राहक संघटना पाहूया. सर्वप्रथम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 लाखपेक्षा जास्त वीज ग्राहकांना जागतिक ग्राहक दिनाच्या मी शुभेच्छा या ठिकाणी देतो आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेतर्फे. या ग्राहक दिनाचं औचित्य साधून आज आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष संजय लाड यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे सहकारी बोर्डेकर, राहुल, दीपक पटेकर, आम्ही आज केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद उर्फ भाऊ नाईक यांची आम्ही ओल्ड गोवा येथे त्यांच्या राहत्या घरी आज भेट घेतलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या समस्या आहेत, अडीअडचणी आहेत, प्रलंबित मागण्या आहेत, याचं रीतसर 22 मुद्द्यांचं निवेदन आज आम्ही त्यांना दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये प्रामुख्याने 3-4 गोष्टी आम्ही तिथे नमूद केलेल्या आहेत, ज्यात जिल्ह्यातल्या 4 लाखपैकी जवळपास 1.5 लाख वीज मीटर हे सध्या बंद स्थितीमध्ये आहे, ज्याचं मीटर रिडिंगचे आकडे त्या ठिकाणी पडत नाही आहेत. आणि त्या अनुषंगाने बिलिंग एजन्सीचे जे मेंबर्स आहेत, त्यांची जी टीम आहे, ते फक्त ॲव्हरेज बिल काढून ग्राहकांच्या माथी हजारो रुपयांची बिलं ही त्यांच्या डोक्यावर आपटली जात आहेत. ही फार चुकीची आणि गंभीर गोष्ट आहे. हा पहिला मोठा मुद्दा जो आर्थिक लूटमारीचा आहे तो आम्ही श्रीपाद नाईक साहेब यांच्याकडे आम्ही समोर ठेवलेला आहे. आणि त्यांनी ती गोष्ट मान्य केली की जर चुकीच्या पद्धतीनं अशी जर वसुली जर चालू असेल तर ही वेळीच थांबली पाहिजे. त्यासाठी केंद्रीय स्तरावरून आपण प्रकाशगडला जे MSEBचे बोर्ड ऑफ डायरेक्टर असतील आणि विविध विभागाचे प्रमुख असतील तर यांना आपण तातडीनं आज फोन करून त्यांना कळवणार आहे आणि त्यांना सूचित करणार की तातडीनं तुम्ही जिल्ह्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक टीम तुम्ही सिंधुदुर्गात पाठवा आणि जे प्रॉब्लेम्स ह्या आर्थिक लूटमारीच्या संदर्भातला आहे तो तातडीने सॉल्व्ह करा. दुसरा मोठा प्रॉब्लेम जो आमच्या जिल्ह्यामध्ये होतोय की 42 कोटीपेक्षा अधिक वसुली ही त्यांची थकीत आहे, जी विविध वीज ग्राहकांची आहे, ज्यामध्ये शासकीय वीज मीटर आहेत, ॲग्रिकल्चर आहेत, व्यावसायिक आहेत, कमर्शियल आहेत, घरगुती आहेत. पण त्यापैकी जवळपास 15 ते 18 कोटी ही फक्त घरगुती वीज ग्राहकांची आहे. इतर सगळी ही शासकीय कार्यालयांची देणी आहे. इथं अशी परिस्थिती आहे की सर्वसामान्य गरीब कुटुंब जर असेल आणि त्याच्याकडे जर मुदत अजूनही शिल्लक असेल तर अशा लोकांची वीज तोडली जाते, त्यांना धमक्या दिल्या जात आहेत, त्यांच्याकडे गुंडगिरी, चुकीच्या पद्धतीने अश्लाघ्य भाषा वापरली जाते. हे फार चुकीचं आहे. कालच एक महिला वीज ग्राहक जे आमचे बोर्डेकर आहेत, सावंतवाडीचे पदाधिकारी, त्यांच्याकडे तक्रार घेऊन आलेली होती की पैसे भरण्याची तयारी होती पण नाईलाजाने आकसाने त्यांनी ती चुकीची कारवाई केली. त्या संदर्भात आम्ही ग्राहक मंचाकडे सुद्धा जायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्या वीज ग्राहकाची तक्रार रीतसर दाखल करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जिल्ह्यातील ओव्हरऑल विचार केला तर 40,000 पेक्षा जास्त सध्या विजेचे खांब हे सडलेले आहेत, खराब झालेले आहेत, जे बेंड झालेत. अनेक वायर्स आहेत की ज्या 5-6 फुटापर्यंत खाली आल्यात, ज्याच्यामुळे कधीही जीवितहानी होण्याची शक्यता आहे. हल्लीच बांद्यामध्ये एका महिलेच्या अंगावर ती तार पडली आणि ती कपडे धुत असताना तिचा जीव गेला. ही फार गंभीर गोष्ट आहे की अजूनही सुरक्षेच्या बाबतीमध्ये महावितरण, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता बेजबाबदारपणे इथे वागत आहेत. लोकांच्या जीवाशी खेळ करणं हे त्यांचं नित्याचंच काम झालेलं आहे. या संदर्भात आम्ही श्रीपाद नाईक साहेबांना सांगितलेलं आहे की अशा कुचकामी आणि निष्क्रिय बेजबाबदार अधिकाऱ्यांची उचलबांगडी होणं किंवा त्यांचं निलंबन होणं हे फार गरजेचं आहे आणि सक्षम अधिकारी आमच्या जिल्ह्यात यावेत जेणेकरून लोकांना चांगली सेवा मिळेल. शेवटचा मुद्दा या ठिकाणी मी इथं तुम्हाला शेअर करेन की आत्ता श्रीपाद नाईक साहेबांनी प्रकाशगडचे जे CMD आणि संचालक आहेत
त्यांच्याकडे पत्र पाठवलेलं आहे अशी त्यांनी माहिती दिली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 31 मार्च नंतर ते स्वतः इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक बैठक आयोजित करणार आहेत. ते स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 11ही ठिकाणी जे उपकार्यकारी विभाग आहेत, कार्यकारी अभियंता यांच्या अंडर, तर तिथे ग्राहक मेळावे आयोजित करणं आणि विविध ग्राहकांच्या समस्या समजून घेणं आणि त्याचा अहवाल हा केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री यांच्या कार्यालयामध्ये पोच करणं अशा पद्धतीचे सुद्धा निर्देश ते आज त्या प्रकाश गडच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांनी दिलेले आहेत. पुन्हा एकदा एक आवाहन करेन की वसुलीच्या बाबतीत जर MSEBचे कर्मचारी जर दादागिरी गुंडगिरी करत असतील आणि लोकांना त्रास देत असतील तर आमच्या जिल्हा वीज ग्राहक संघटनेकडे संपर्क साधावा. संबंधित सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्याची जबाबदारी आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना घेत आहोत. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कुठलीही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला फोन करा. आम्ही तुमच्या सोबत राहू. धन्यवाद. ढोल ताशांचा गजर, मध्येच गुलालाची उधळण, हजारो भाविकांची गर्दी, अपूर्व उत्साहात हुरा रे हुरा आणि आमच्या भैरी देवाचा सोन्याचा तुरा अशा फाकांची गर्जना करत शुक्रवारी सायंकाळी ग्रामदैवत श्री भैरी आई जुगाईची सूरमाडाची होळी झाडगाव सहाणेवर इथं उभारण्यात आली. 12 वाड्यातील ग्रामस्थ, ट्रस्टी, मानकरी, गुरव मंडळींच्या उपस्थितीत हा सोहळा सुमारे 2 तास रंगला. होळी उभी राहिल्यानंतर धुपारत आणि गाराणं घालण्यात आलं. पालखीत विराजमान झालेल्या श्रीदेव भैरीचं दर्शन घेण्यासाठी रीग लागली. मध्यरात्री श्रीदेव भैरीची पालखी श्रीदेवी जोगेश्वरी भेटीसाठी ग्रामप्रदक्षिणा आणि जोगेश्वरीची होळी उभी करण्यासाठी निघाली. मंदिरात पालखी येऊन त्यानंतर झाडगाव सहाणेवरून झाडगाव नाका, टिळगाळी, काँग्रेस भुवन, मुरलीधर मंदिर, बंदर रोड, मांडवी भडंग नाका इथं पालखी पोहोचली. त्यानंतर प्रथेप्रमाणे मांडवी, घुडे उठार, विलणकरवाडी, चवंडे वठार, खडपे वठार, गोडीबावतळे, तेलियाळी, राम नाका इथं आली. दुपारच्या दरम्याने राधाकृष्ण नाका, गोखले नाका येथून पालखी श्रीदेव भैरीच्या सहाणे मागे दीपक गंगाराम गावडे यांच्या कंपाऊंडमध्ये होळीचा झेंडा घेण्यासाठी पालखी पोहोचली. सायंकाळी सुरमाडाची होळी उभी करण्यासाठी मानकऱ्यांसह ग्रामस्थांची लगबग सुरू होती. होळीला बांधलेले निशाण भल्या मोठ्या दोऱ्या लहानांपासून वृद्धांनीही हातात घट्ट पकडलेल्या होत्या. एका बाजूला सहाणेवर बसलेल्या भैरीच्या पालखीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी आणि दुसरीकडे ढोल ताशांच्या गजरात होळी उभी करण्यासाठी हजारो हात राबत होते. साधारण 2 तासांच्या मेहनतीनंतर होळी उभी राहिली. भक्तांच्या आनंदाला पारावार उरत नाही. रविवारी सायंकाळी होळी उभी राहिली आणि शिमगोत्सवावर कळस चढला. त्यानंतर पुजाऱ्यांनी पालखी, होळी यांची पूजा करून नैवेद्य दाखवला. त्यानंतर होळीजवळ मानाचे विडे मांडून भक्तांनी आणलेले नारळ, तोरणे, नवस वगैरेंची गाराणी घालण्यात आली. जिल्ह्यात प्रत्येक गावात शिमग्याच्या निरनिराळ्या प्रथा परंपरागत पद्धतीनं साजरा केल्या जातात. ग्रामदेवतेला रूप लावणं, पालखी सजवणं, सूरमाड किंवा शेवरीच्या झाडाची होळी उभी करणं या सर्व गोष्टींमध्ये मानपान असतं. ग्रामदैवत श्री भैरीच्या उत्सवात थोरा मोठ्यांचा उत्साह अवर्णनीय होता. भैरी ट्रस्ट आणि मानकरी, ग्रामस्थ हे सर्वजण या उत्सवात सहभागी झाले होते. धुळवडी निमित्त रात्री उशिरापर्यंत कार्यक्रम चालू होते. रक्तमासाच्या चिखलावर फुललेल्या कमळामुळे महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था, विश्वास, एकोपा नष्ट होऊ लागलाय. महाराष्ट्राचा गृह विभाग हा घाशीराम कोतवाल चालवतायत का, असा घणाघाती आरोप काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी पत्रकार परिषदेत केलाय. प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच ते जिल्ह्यात आले होते. यावेळी कुडाळ येथील MIDC रेस्ट हाऊस इथं त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सिंधुदुर्गमध्ये केवळ भ्रष्टाचार आणि पक्षीय भूमिका ज्या आहेत त्याला महत्त्व दिलं जात आहे. महाराष्ट्रातही तसंच पद्धतीने दिल्या जात आहे. महाराष्ट्राचा गृह विभाग हा घाशीराम कोतवाल चालवत आहे का, हा आमचा प्रश्न आहे. तर इथे सिंधुदुर्गमध्ये मानसिक दिवाळखोरीतून या ठिकाणच्या उच्च सांस्कृतिक परंपरेला हळताळ बसणारा आणि त्याच्या विपरीत कारभार करणारे पालकमंत्री काम करत आहेत का, हा देखील एक आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्याने सांस्कृतिक योगदान हे फार महत्वाचं आहे आणि या सांस्कृतिक योगदानासोबत लोकशाही मूल्यांना जिवंत ठेवण्याचं आणि लोकशाही कशी असली पाहिजे, संसदीय प्रणाली कशी असली पाहिजे याचं शिक्षण प्रशिक्षण नागपै साहेबांसारखे लोक होऊन गेलेत की ज्यांचं
ज्यांनी दरवर्षी अहवाल देत असताना आमच्यासारखे कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळून आम्ही आमचा कार्यवृत्त कुठेतरी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत, ती लोकशाही एकीकडे आहे आणि दुसरीकडे आमच्या पक्षाच्या तरच निधी मिळेल हे बोलणं एकीकडे आहे. हे सर्व जो महाराष्ट्र धर्म नासवण्याचा प्रयत्न होत आहे हा अत्यंत विदारक आहे. त्यामुळे आगामी काळात संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्यासोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आम्ही पक्षाची पुनर्बांधणी आणि संघर्षाची भूमिका स्वीकारून पुढे जाणार आहोत. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी राणे बंधूंवर टीका केली आहे. कुडा इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाहूया. कोकणाचं या सांस्कृतिक विकासामध्ये फार मोठं महत्व आहे. हे महत्व असतानाच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अनन्यसाधारण असं योगदान महाराष्ट्राला लाभलंय आणि हा जिल्हा कुठे भाषेचं मार्दव वाढवणारा, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. स. खांडेकरांचा हा जिल्हा, ज्यातून ययाती, अमृतवेल यापेक्षा एकापेक्षा एक सरस अशा कादंबऱ्या, कथा ज्यांनी लिहिल्या आणि त्यांचं वाचन करून माझ्यासारखा कार्यकर्ता कुठेतरी शब्दरचना हा कुमार अवस्थेत शिकला, त्यांचा हा जिल्हा. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं असं सांगणारे मंगेश पाडगावकर या जिल्ह्यातले, मधु मंगेश कर्णिकी या जिल्ह्यातले, जयंत दळवी पण या जिल्ह्यातले. हा असा आपला मराठी जो भाषा आहे किंवा मराठी एकूण संस्कार आहे, परंपरा आहे, संस्कृती आहे, हा वृद्धिंगत करणारा जिल्हा. मात्र या जिल्ह्यातून आता वेगळ्या आरोळ्या ह्या ऐकू येत आहेत. रोज माईक वरून जी कोराळ भाषा इथले जे मंत्री वापरत आहेत ही या जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला कुठेतरी काळीमा पासण्याचा हा एक प्रयत्न जो राणे बंधूंकडून जो चाललाय हा दुःखद आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्याला बघून आम्ही शिकलो, आता तिथे ही गटारगंगा वेगळी जी वाहण्याचा एक दुर्दैवी एक प्रसंग जो महाराष्ट्राला उभे बघावा लागत आहे, हे एक विचित्र एक परिस्थिती, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि कशासाठी हे करतात आहे तर मीडियामध्ये राहण्याकरता हा द्वेष कशासाठी पसरवतात आहे. ती शब्दात त्यांची कोणची, त्यांची भाषा कोणची, की एकीकडे पाडगावकर म्हणतात प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं. हे उठले की म्हणतात तुमचं आमचं काहीच सेम नाही. आणि विचित्र आणि विकृत जे बोलल्या जात आहे याचा धिक्कार त्यांच्याच या जिल्ह्यातून या ठिकाणी करणं मी माझं कर्तव्य समजतो. राणे बंधू दीपक केसरकरांवर काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी घणाघात केलाय. कुडा इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाहूया. दुसरीकडे या जिल्ह्याचं जे योगदान आहे आणि इथला जो सभ्यपणा जो आहे, इथे एकापेक्षा एक सरस असे खासदार झालेले ज्यांनी संसदीय प्रणाली उभ्या महाराष्ट्राला नव्हे भारताला ज्यांनी दाखवून दिली, ते दंडवतेजी या जिल्ह्यातले की ज्यांनी पूर्ण आपल्या हयातीमध्ये विरोधी पक्ष कसा असावा याची सभ्यता घालून दिली आहे. सत्तेत गेल्यानंतर कसं राहावं हेही केलेली आहे. वेगळ्या पक्षाचे जरी आमचे असले तरी प्रभू जे आहेत ते पण केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी पण सभ्यतेचं एक मापदंड निश्चित केलाय. त्यामुळे सभ्य, सुसंस्कृत आणि लोकशाही मूल्य दर्शविणारे त्यांच्या आचार विचार व्यवहारातून हे शिक्षण मिळत होतं. ते लोकप्रतिनिधी आज जिल्ह्यात दिलेले असताना आता एक मंत्री आहेत ते हम करे सो कायदा अशा स्वरूपात वागत आहेत, दुसरे आमदार जे आहेत ते सैराट आहेत, तर तिसऱ्यांना मंत्री न केल्यामुळे ते रुसून बसलेले आहेत, तर ते कुठे गेले आहेत ते काही दिसतच नाही. अशी 3 आमदारांची जी परिस्थिती या जिल्ह्यातली झालेली आहे याची आता कीव यावी अशी एक परिस्थिती जी निर्माण झाली आहे त्याबद्दलही मी खंत व्यक्त करतो. मात्र हा मुद्दा प्रांताध्यक्ष या पातळीवरून आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याचं कारण असं की जो महाराष्ट्रामध्ये जे काही निवडक जे काही किरदार आहेत, निवडक जे मंत्री आहेत की जे रोज हा महाराष्ट्र धर्म नासवण्याचा प्रयत्न करत आहेत, संविधानिक मूल्याला हरताळ फासत आहे, हा जो प्रयत्न चाललाय याचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो. एखादे मंत्री आहेत ते म्हणतात की आमच्या पक्षात नाही तर निधीच देणार नाही, हे कोणतं बोलणं झालं. मधु दंडवते साहेबांचा विचार, भारताच्या संविधानाचा विचार, शिवाजी महाराजांचा विचार, आंबेडकरांचा विचार, हा सगळा जो विचार आहे हा बाजूला ठेवून हा जो एक नवीन पायंडा जो पाडला जात आहे हा आपल्या लोकशाहीला कुठे घेऊन जाणार आहे हा मोठा एक प्रश्न आहे. आणि याकरता लढण्याची भूमिका घेऊन आता काँग्रेस पक्षाने
रस्त्यावर उतरण्याचा आणि या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात जोरदार प्रयत्न हे सुरू केलेले आहेत. देवगड तालुक्यातील मिठबाव इथं तब्बल 300 वर्षांनी गावहोळी पारंपरिक पद्धतीने उभी करण्यात आली. मिठबाव, तांबर्डे, कातवण या 3 गावांचे ग्रामदैवत असलेल्या श्रीदेव रामेश्वर रवळनाथ मंदिर इथं ही होळी 300 वर्षांनी उभी करण्यात आली. एवढ्या वर्षांच्या कालावधीनंतर होळी उत्सव साजरा करण्यात आल्यानं गावात आनंदाचं वातावरण होतं. विजय काळे यांच्या बागातील साधारण 30 फूट उंच माड वापरून ही होळी उभी करण्यात आली. सावंतवाडीत होळी पौर्णिमेच्या निमित्तानं ठिकठिकाणी परंपरागत होलिका दहन करण्यात आलं. मोठ्या संख्येनं नागरिक यावेळी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदा गुढीपाडव्याला म्हणजेच 30 मार्चला हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात येणार आहे. त्याच्या नियोजनाची पहिली बैठक नुकतीच पतितपावन मंदिरात झाली. या प्रसंगी आयोजक ग्रामदैवत श्रीदेव भैरी देवस्थान, पतितपावन मंदिर, विठ्ठल मंदिर, राम मंदिर आदींसह ज्ञाती संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. 60 चित्ररथ आणि 10,000पेक्षा अधिक हिंदू बंधू भगिनी स्वागत यात्रेत सहभागी होण्याकरिता नियोजन करण्यात आले. समाज प्रतिनिधी आबासाहेब पटवारी हे 2005 साली इथे पतितपावन मंदिरमध्ये आलेले, इथे बैठक झाली.
त्यावेळेला त्याला जोशी अजोप्पा जोशी महिला देवस्थानचे अध्यक्ष उपस्थित होतो, आम्ही सर्वजण उपस्थित होतो. त्यावेळेला त्यांनी विनंती केली की आम्ही डोंबिवलीत ज्याप्रमाणे नववर्ष स्वागत यात्रा काढतो त्याप्रमाणे रत्नागिरीत काढावी अशी त्यांनी विनंती केली. त्याप्रमाणे त्या विनंतीला मान देऊन रत्नागिरी अजोप्पा जोशी पुढाकार घेऊन महिला देवस्थानने पुढाकार घेऊन या नववर्ष स्वागत यात्रेचं नियोजन करण्यात आलं आणि त्यावेळी 15 ते 16 चित्ररथ गेल्या वर्षी निघाले आणि आपली संख्या 60च्या घरात आहे. गेल्या वर्षीपर्यंत 60-65 चित्ररथ झाले. ही 100पर्यंत जावी ही इच्छा आहे आणि असाच दरवर्षी कार्यक्रम व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. दरवर्षीप्रमाणे समस्त हिंदू बांधवांची नववर्ष स्वागत यात्रा उत्कृष्ट प्रमाणात आणि उत्तुंग प्रमाणात मोठ्या प्रमाणात साजरी करण्यासाठी या ठिकाणी आज प्रतिपावन मंदिरामध्ये सभा पार पडली. समाजाची एकच गोष्ट आहे की दरवर्षी या स्वागत यात्रेमध्ये उपस्थिती वाढत असते. यंदाच्या 21व्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थिती राहणार आहे आणि ही जी आढावा सभा आम्ही घेत असतो त्या आढावा सभेला आज भारत न्यूझीलंड वर्ल्ड मॅच असून सुद्धा मंडळी ही मॅच महोत्सव या ठिकाणी उपस्थित झाली आणि ही हिंदू बांधवांची नववर्ष स्वागत यात्रा यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने कटिबद्ध झालेला आहे. समस्त हिंदू बांधवांना या ठिकाणी एकच विनंती करू इच्छितो की वर्षातून एकदाच निघणारी नववर्ष स्वागत यात्रा आहे आणि हिंदू धर्माचा पायी पुरुषात सामील होणं हे प्रत्येक हिंदूचं कर्तव्य आहे. त्या हे कर्तव्य पालन करण्यासाठी यावर्षी 21व्या वर्षी होणाऱ्या नववर्ष स्वागत यात्रेत सर्वांनी सहभागी होऊन आपल्या हिंदू धर्माची प्रचार शेवटपर्यंत वाढवूया आणि हिंदू धर्म भक्तम आहे हे सर्वांना दाखवून देऊया. धन्यवाद. नववर्ष स्वागत यात्रा त्याचं आयोजन महिली मंदिर, विष्णू मंदिर आणि प्रतिपावन मंदिर राम मंदिर समाज मंदिर राम मंदिराची नववर्ष स्वागत यात्रा याची आखणी करण्यासाठी त्याची योजना करण्यासाठी आढावा बैठक झाली. अतिशय चांगल्या पद्धतीने 100 संख्या उपस्थित होती. तर यानंतर ही बैठक 23 तारखेला 23 मार्च रविवारी ही बैठक दुसरी आढावा बैठक आणि यानंतर 28 तारखेला 28 मार्चला संध्याकाळी 5 वाजता प्रतिपावन मंदिरातून मोटरसायकल रॅली दरवर्षीप्रमाणे निघेल आणि 30 तारखेला गुढीपाडवा वर्षाचा नववर्ष दिवस गुढीपाडव्याची नववर्ष स्वागत यात्रा ही भैरी मंदिरातून निघेल असा निर्णय त्या ठिकाणी या सभेत घेण्यात आला. अतिशय चांगल्या पद्धतीने सभा झाली. वेळीवेळीच्या वातावरणात सभा झाली आणि नाकेट सुर्वे सावंतराव होते, बरीच मंडळी होती. सड्यावर म्हणजे आता यावर्षी गेल्या वर्षी काय झालं आहे सड्यावरून एक कौतुक सवाल आणि ती मंडळी सगळी एकत्र येतात आणि त्या ठिकाणी ते वरून रथ सजून सुमारे 30 ते 32 त्यांचं एक 3रं-4थं वर्ष आहे. ते वरून रथ सजून आणतात, जयस्तंभापर्यंत येतात. ही जी भैरी मंदिरातून निघालेली आपली स्वागत यात्रा आहे ही जयस्तंभापर्यंत जाते आणि जयस्तंभाजवळ दोन्ही यात्रा एकत्र होऊन या दोन्ही यात्रा प्रतिपावन मंदिरात एकत्र येऊन त्या ठिकाणी यात्रा समाप्ती होती. त्या ठिकाणी सप्तेचा कार्यक्रम होतो, प्रसाद घेतला जातो आणि यात्रा समाप्ती होती. यावर्षी 21वं वर्ष आहे आणि दरवर्षी यात वाढ होत आहे. पहिल्या वर्षी 16-17 रथ होते, 15 झाले, 15 आता ते 63 रथ गेल्या वर्षी होते. संख्येत वाढ होते आणि सर्वांना आव्हान आहे, सर्व मंडळींना आव्हान आहे या नववर्ष स्वागत यात्रेत घराघरातून मंडळींनी यावं असं आवाहन सर्वांच्या तर्फे करीत आहोत. हरडी इथं पारंपरिक पद्धतीनं होलिकोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी होळी खेळवता पारंपरिक पद्धतीनं खेळल्या जाणाऱ्या लाठीकाठीचा खेळ तालुकावासियांना आकर्षणाचा भाग ठरला. हा खेळ पाहण्यासाठी लगतच्या गावातील ग्रामस्थांनी देखील एकच गर्दी केली होती. हरडी इथं पारंपरिक पद्धतीनं फाल्गुन पौर्णिमेला होळीचा सण साजरा केला जातो. यावेळी पोपळीच्या डांबांची होळी करून ढोल ताशांच्या गजरात नाचवली जाते.
यावेळी होळीवर चढून लाठीकाठीचा खेळ खेळला जातो. हे एक वेगळं वैशिष्ट्य येथील होळी उत्सवाचं पाहायला मिळतं. होळीसाठी पोफळीच्या डांबांची निवड केली जाते, त्याला सजवलं जातं आणि देवाच्या नावानं जयघोष करीत फाका देत होळी खेळवली जाते. होळीच्या डांबावर 2 अथवा 4 खेळाडू चढून बनावटीचा खेळ खेळतात. ग्रामस्थ होळी नाचवताना हा खेळ सुरू असतो, त्यामुळे हे दृश्य फारच मनोहारी असतं. हे खेळ पाहण्यासाठी अबालवृद्ध, महिला, पुरुष मोठी गर्दी करतात. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कोकणात पारंपरिक होळीचा थरार. सिंधुदुर्गात वीज बिल वसुलीची दादागिरी आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्षांची राणेबंधू केसरकरांवर टीका. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.